आयुष्यामध्ये प्रत्येकाने एक निर्णय स्वतःसाठी हा घ्यायलाच हवा। अर्थात इतरांवर अन्याय न करता त्यांच्या अधिकारांवर गदा न आणता आणि मग अतिशय विचारपूर्वक घेतलेल्या आपल्या निर्णयाशी आपल्याला बांधील राहणं सुद्धा शिकता आलं पाहिजे। नाही तर मग उदार मनानं आपला निर्णय डावलून इतरांना खुश करण्याकरता आपण काही केलं किंवा आपल्याला करावं लागलं तर मग आयुष्यभर आपल्या वाट्याला येते ती कुचंबणा, स्वप्नभंगाचं दुःख आणि मनस्ताप।